नमस्कार, परब किचन मध्ये मी सरोज आणि मी स्नेहा. तुमचे गौरी गणपतीसाठी खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांना गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ही तयारी बघून तुम्हाला कळालंच असेल की आज आहे आपल्या गौरीचे वौशे आणि हे आहेत आमच्या कोकणातील म्हणजे आमच्या घरातील जी आमची परंपरा चालत आली आहे. माझ्या माहेरी तर नाहीये, सगळ्यांच्या माहेरी असतो, पण आमची गौर नाहीये. त्यामुळे मी सासूकडनं शिकली तो वौसा कसा भरायचा ते मी आज तुम्हाला दाखवते. माझ्या माहेरी सावंतवाडीला 5व्या दिवशी गौरीला विहिरीवरून आणलं जातं आणि 5व्याच दिवशी गौरीचे विसर्जनही होते. पण सासरी आदल्या दिवशी येते, एक रात्र राहते आणि दुसऱ्या दिवशी तिचा वौसा आणि तिसऱ्या दिवशी ती निघते आपल्या घरी. ज्येष्ठ नक्षत्रामध्ये गौरीला आणलं जातं. आज आहे पूर्वा नक्षत्र, त्यामध्ये गौरीचा केला जातो औसा. आज आम्ही जो तुम्हाला दाखवणार आहे तो जुना औसा. नवीन औसाची पद्धत भटाकडनं केली जाते, तो पूर्ण हे लागतं. आता आम्ही दोघी वसलो तर कसा दाखवूचा, तर आता आम्ही तुमका दाखवतो जुनो वौसो कसं भरायचो. नवीन वौशाचा व्हिडिओ आता लग्न कोण करतला पुढच्या वर्षी जमलं तर आमच्या पोरीचं झालं आणि असाच जर परब किचन तर नक्की नवीन वौसो दाखवतलो. त्या सगळे म्हणजे असा काय नाही, आम्ही सांगतो नवीन वौशात काय लागतात. 5 फळा, 5 प्रकारची 5 फळा, 5 जातीची 5 पाना म्हणजे 5 भाजी. जर तुम्ही पिकवला असाल ते आणि मुंबईत जर करत असाल तर विकत आणा. ती लोक कायो पाना देतात. आता आमका पण कायो दिल्यानी उचलून. पण तुमका सांगताय जो नवीन औसो भरूची मजा असता ना ती गावाकच असता. त्याच्यामुळे आवर्जून कोकणात जाय जर तुमचं नवीन औसो असात गावात घर तर नक्की जावा. आणि या वर्षी तुमका एक गंमत सांगताय, नवीन आणि जुनो औसो एकत्र येलो. दरवर्षी असा नसता, कधी कधी जुनेच औशे ओसतात, नवीन औसो ओसाक नसता. पहिल्याच वर्षी ववसणार तोच तुमचं वौसो नवीन, नंतर तुम्ही जुनी झालास की तो वौसो नवीन नाही. मग तुमका ती पूर्वा काय त्या नक्षत्र असतं काय पडतात सगळा बघू कोया. त्याच्यामुळे पहिल्याच वर्षी चान्स घ्या बाया. लग्न झाला की पहिल्याच वर्षी गावात जाया आणि नवीन औसो ओसून घ्या. चला आता ही थोडक्यात माहिती, आता आपण सुरुवात करूया. आमच्या गावी सकाळच म्हणजे आम्ही उठलो की एक सुपा घेऊन वौसो घेऊन येतात. ती काय म्हणतात सुपा टाकतात. ते आमचे आता 9 वौशे सगळे धरान आमच्या कुटुंबाची, तर ती 5 सुपा तरी टाकतली. भले ते नवीन असो की जुने असो, 5 सुपा ती टाकून जातली. मग ती सुपली आणि मोठी 5 सुपा. आता ही आम्ही सुपा जुनी घेऊन येलो आणि हे सुपले आमचे वापरत नाही ना, ही सुपा वापरतो आम्ही वौशाची. नवीन सुपले आणलो ती तशीच्या तशीचा. तसं धुवून पुसून घेतलंय. नंतर ह्यो त्याका धागो बांधूचो असता. ह्यो आता धागो किती बांधतात तर माहिती नाही, पण माका असा वाटतं की ह्यो धागो आपण जर वौशात काय काय घालतो फळा बिळा ता खाली घसणार नाही, वरतीवर तो कपडो घालतात, तो राहण्यासाठी ह्यो धागो असतलो बांधात. किंवा माका काय माहिती नाही धागो बांधतात की नाही, पण आमच्याकडे धागो ह्यो बांधतात सुपात. आता आपलं धागो बांधून झालो. आता ओशामध्ये काय काय करतात ते सांगा. आता हळदी कुंकूची 5 बोटं वड. हळदी कुंकूची 5 बोटं अशी वडून घ्यायची. आणि त्याच्यावर आपण अक्षता पण व्हायची. होय, अक्षता तर होईत ना. त्याच्यानंतर बारकी सुपली घ्यायची. ह्या बारक्या सुपलीत आपण खाली तांदूळ ठेवूय आणि वर नारळ. तांदूळ किती आहे कारण नारळ हला नाही ना म्हणा. नारळाखाली आपण आंब्याचो टाळो किंवा आंब्याची पाना बांधूची. नारळाक ह्यो आंब्याचो ढाळो बांधूचो, नाहीतर पाना सुद्धा बांधू शकतात, असं काय नाही. आमका डाळे गावले आम्ही डाळेच बांधतो. ही तयारी आधीच करतात गावी. चिरणा बिरणा जर भाजी नाही जर पिकत तर कडदाना 5 भिजत घालतात आणि नारळा बिळा आणि सुपा बिपा सगळी जमा करून ठेवू कोई, पाना तोडून आणू कोयत. हे सगळं आदल्या दिवशीच करून ठेवूया. आता हे नारळ ठेवूया. नारळात सुद्धा हळद आणि कुंकू लावून घेऊचो आणि थोडीशी अक्षता. आता आपणाक ठेवूयो विडो. विडो कित्याक कारण ह्यो गणपतीचो प्रतीक असता. विड्यामध्ये असतात 2 पाना, खाऊची पाना ही आणि 1 रुपया आणि ही सुपारी.
1.25 रुपये ठेवतात गो, पण आपल्याकडे आता 4 आणि अरे होय होय होय, बरोबर बरोबर, 1.25 रुपये असता. हा. आता ह्या विड्यात सुद्धा आपण हळद आणि कुंकू लावून घेऊया. आपल्या मालवणी लोकांकडे व्हिडिओ सगळ्या शुभ कार्याक असता. मग तुमची वट सावित्री असान दे की वौसो असान दे की कसली गणपतीचा गणेश पूजन वगैरे, आपण साधी देवाची पूजा जरी करू ना देवाऱ्यात, तेव्हा सुद्धा आपण व्हिडिओ ठेवतो. चला आता 5 प्रकारची पाना बघा. आमका काय 5 प्रकारची पाना गावाक नाही, सगळी आमका तवशाची पाना गुंडाळून दिल्यान. आमका म्हणाली भुतूर होत सगळी. मग मी काय केलंय, माझ्या पप्पांका फोन लायलाय आणि माझ्या पप्पांका विचारलंय, ओ पप्पा आता मी काय करू. तर माझ्या पप्पानी माका एक मार्ग सांगलेली. आमच्या सावंतवाडीत काही इतकी भाजी पिकत नाही म्हणून फक्त ही जी हळदीची पानं असतात त्याच्यावरच औसो भरतात. म्हणून मी म्हटलं चला सुटलू बाबा, चुकीची माहिती तर नाही पोहोचणार तुमच्यापर्यंत. पद्धत वेगवेगळी असली तरी भावना मात्र एकच. आता मुंबईत काय आपण भाजी पिकवत नाही, विकत गावतात ती पानं लावतो. पण आता देणाऱ्यानेच आमका फसवल्यानंतर आम्ही काय करतलो. आमच्या गावी सगळे भाजीची अळी घालतात, म्हणजे खडे सासरी, तसा माहेरी पण घालतात, पण त्याच्यातली ती सगळी 5 पाना. आता मुंबईत काय विकतच गावतात, पण त्यांनी आता फसवल्याने तर आम्ही काय करणार. पण ती 5 पाना कोणती ती मी तुमका सांगताय. भेंड्याचे होतात, भेंड्याचा पान, करंद्याचा पान, नंतर आपली काकडी, नंतर आपलं करंदो झालो, हळदीचा पान आणि या भोपळ्याचा पान, अशी 5 पानं घेतात. जी जी भाजी पिकवतात ती 5 पानं. मग तुम्ही कारल्याचा पण पान घेतात हा, असा काय नाही. ती 5 भाज्यांची 5 पानं घ्यायची असतात. ती अशी असतात. कारल्याचा पान सेम असाच असता, पण त्याला हिरव्या असता आणि तवशाची ही अशी मोठी होतात. आम्ही तवशाचा पान आणि हळदीचा पान घेतलाय, कारण आमका सगळी तवशाचीच पानं गुंडाळून दिल्यान तिना. आणि त्याका लावचे असता हळद कुंकू. आता ही 5च कित्या घ्यायची आहेत, की त्या ही 5 पानांचो आपल्या सगळीकडे वौसो 5 गणपतीकडे ठेवचो असता. कमीत कमी 5 गणपती. तसे तुम्ही जास्त भरलास तरी चालात. आता आमच्या वाडीत 9च गणपती आहेत. आता मी ह्या माझ्या हळदीच्या पानामध्ये 5 प्रकारचे भाजी ठेवते. ही कारला, ही भेंडी, ह्यो करांदो, ह्यो होयचा. त्याच्यानंतर ही आपली भोपळो आणि ही झाली दोडक्या. अशी झाली 5 प्रकारची भाजी. तुमच्याकडे भाजी नसली तर तुमका स्नेहा वहिनी सांगतली काय ठेवू शकतात तुम्ही या पानांमध्ये. सगळ्या पानांका हळदीची बोटा मोडून घेतल्या, हळद कुंकूची. आता याच्यावर मी भाजी घालून घेते. भोपळो झालो, भेंडो झालो, कारली झाली आणि करंदो. ह्यो करंदे बघा गावी केवढे असतात, उपासाक खातात हे आजच्या दिवशी. बघा केवढं दिला ना, त्याका काय वाढूकच दिल्या ना. या आता हे सगळे भाज्या आपण ठेवून घ्यायचे. आता कोणाकोणाकडे काय आम्ही सरूच्या गावात वौशात गेलेलो ना, थंय काय ती लोक त्यांना सांगितलं भाजी करणार नाही. मग ती लोक काय करतात, पोहे, शेंगदाणे, खडीसाखर, गूळ असा 5 प्रकार करून खोबरा सुद्धा सुक्या आपण खोबरा कोकणातली आहो ना. 5 प्रकारचे असे गोड ह्या ठेवतात, म्हणजे सुकोमेव असो. तुम्ही काजू पण ठेवू शकतास, खोबरा ठेवू शकतास, खडीसाखर, शेंगदाणे. करंजी जी करतात ना ती सुद्धा करतात, लाडू सुद्धा ठेवतात. हा वौशात. आता जसं आम्ही सांगलं प्रत्येकाचं गाव वेगळं, तशी परंपरा वेगळी, पण भावना मात्र एकच. आणि ता काय या भाजी पण नसतील आणि नाही कोणाक ता पण नाही, तरी हे कडधान्य असतात आपली 5, ती पण घालतात भिजत. आता आमच्या एका वर्षी नाही पिकवल्याने होती, मग माझ्या काकी साशे सांगितलेल्या कडदाना भिजत घाल. मग त्यात वाटाणो, चवळी, काळे वाटाणे हे सगळे मी 5 प्रकार भिजत घातले आणि ते आम्ही वंशावर ठेवलेलो. अशी सुद्धा पद्धत आहे. मग ते भाजीच झाले ना, आपण उसळीत घालतोच. 5 गणपतीक आपणा ही 5 पाना ठेवची असता. असं काय नाही की जिसर गौरी असतात तिसर आपण ओसो नेऊ. 5 गणपती फिरवायचे. पहिलो ओसो गौरीक दाखवतात आणि नंतर गौरीकडे पहिलो ओसो, त्याच्यानंतर मग ते 5 गणपती. पण 5 हे पुरे करू होय. आता नसतील तर तुम्ही एका गणपतीकच गाराणा घाला आणि 5 वेळा नमस्कार करा, वय ना गो. बरोबर. आता कोरोनाचा काळा प्रत्येक जण काय गणपती ठेवणार नाही, 1.5 दिवसाचो गणपती असता. आता सगळ्यात शेवटी आपण फुल व्हायला काय झाला नाही हो. होय, फुल घ्यायची, पण फुला माप घ्या. आपल्या गणपती घालूक गावतात मग. बरोबर. कोणाकोणाच्या ते खडे त्यांच्याकडे शोधत राहते. गावी हरणाचा फुल घालतात, त्या खाकडींची, तवशाची ती फुला घालतात. पण मस्त वाटतं, मस्त वाटतं. ते
हरणाची फुला ना आमचे नवरे वंशात आता नवीन असते मजा असता काहीतरी दागिनो गावता पण आता 5 रुपयाचा कॉइन टाकतले माझा वंशाचं दागिनं बघा मी घालूनच फिरतोय. बघा, माझी ही अंगठी बाई आता होणार नाही. मी पहिला बारीक होते ना आता जरा होणार नाही ती म्हणून मी घातलंय नाही. ही माझ्या वंशाची अंगठी. माझी काय बॉडी कमी जास्त होणार नाही बाबा. मेंढे बाय आणलेली होत आमका यंदा म्हणजे फुलावर नाही झाली 25-30 रुपयाची वेली तरी गावली बाय यंदा वंशात. आता माळतो एवढी हौशीन आणल्यानी आता जमतली तुका मी घालू तू माका घाल. ह्यो झालं पूर्ण आपलं गौरीचो श्रृंगार. वेणीशिवाय कसलो श्रृंगार. बघो बरोबर माळले काय वेली. होय होय बाई गावात तुमका आणि माहिती माझी आहे? अरे तुमची तर मस्तच दिसता. ह्याची वेणी असतात. कशाची सांगा. आबोलीची. होय आणि काय सुंदर दिसतात माहितीये काय प्रत्येक काय गावी बायका. आता गावनच नाही कणकवड एक मेला जावचा लागता. आमका बांधाय गावचा लागा माहितीये. आता ह्यो वंश पूर्ण भरून झालो आमचो आणि आता ह्याच्यावर काय घालतलो तोरणा. असा उघडी किती सुपाने यायची तोरणा घालायची आपली. तोरणा पण मॉप करून ठेवलेली असतात हा गावी. आता या तोरणा घातला की गणपतीकडे नेवता यार. पहिलो गौरी गणपतीचो मान आणि त्याच्यानंतर आपल्या नवऱ्याचो मान आणि नवऱ्यानंतर वडीलधाऱ्यांका सगळ्यांका द्यायचो पण पहिलो वंश नवऱ्याकच देवचो असता. आम्ही आता जाऊन येतो तोपर्यंत तुम्ही आमचा परब किचन लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशीच गौरी गणपती 11 दिवस होईसर आमचा परब किचन बघत राहा. नेहमी हसत राहा खात राहा आणि चांगले चांगले परंपरा बघूचे असतील तर आमचा परब किचन पाहत राहा. थँक्यू.